हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल शिव अँड मम्माज कॉर्नर. फ्रेंड्स, पाहताय ना शिवला? हो, तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे शिवच्या बालपणामध्ये. बघा ना, बालपण किती निरागस असतं, हो की नाही? शिव अगदी 1.5 वर्षांची असेल. मे महिन्यातले दिवस होते आणि तिला पाणी खेळायचं होतं. मग मीही म्हटलं, चला जरा तिलाही बालपण जगू द्यात आणि थोडंसं पाण्याचा आनंद घेऊ द्यात. म्हणून पहिल्यांदाच तिनं अशा प्रकारे पाणी खेळण्याचा आनंद घेतलेला आहे आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहालच. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. खूपच आनंद शिवने या पाण्याचा घेतलेला आहे. कशा प्रकारे ती पाणी खेळलेली आहे. पूर्ण अंगावरही तिने पाणी घेतलंय, पूर्ण पाण्यात ती भिजलेली आहे. खरंच खूप निरागस आणि निखळ असतं हे बालपण. शिवसोबतच हा व्हिडिओ बघताना आपल्याला नक्कीच आपल्या डोळ्यासमोरून आपलंही बालपण जाताना दिसणार आहे. खूपच सुंदर असा अनुभव या व्हिडिओतनं आपल्याला शिवसोबत आपल्या स्वतःचाही घेता येणार आहे. नकळतच आपल्या डोळ्यासमोरून आपल्याला आपल्या बालपणात घेऊन जाणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी गोड आणि निखळ आनंद तिने या पाण्याचा घेतला आहे. म्हणूनच म्हणतात ना, बालपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. खरंच खूप छान आणि खूप सुंदर असतं हे बालपण. खूपच आनंद तिने या पाण्याचा घेतलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. नक्की कमेंट्स करून सांगा की तुम्हाला तुमचं बालपण आठवलं की नाही. तुम्ही अशीच खोडकर आणि खट्याळ होतात ना. खरंच खूपच सुंदर असतं बालपण. कशा प्रकारे पूर्णपणे ओली झाली शिव पाहताय ना. आणि एवढं ओलं होऊनही तिला पाण्यातच खेळायचं आहे. फ्रेंड्स, गेलात ना तुम्ही तुमच्या बालपणात? आलाय की नाही फिरून तुमचं बालपण? आठवतंय तशा काही गोड आठवणी? नक्कीच प्रत्येकाच्या अशा काहीतरी गोड आठवणी असतात. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावासा वाटला. थँक्यू. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट्स करून नक्की कळवा आपल्या गोड आठवणी.